नदीतील गाळ काढण्याचा जिल्ह्यातील पहिला प्रयोग कणकवली नाट्य येथे लोकांच्या सेवाभावी संस्थांच्या आणि नाम फाउंडेशन यांच्या विशेष सहकार्यातून 21 एप्रिल रोजी सुप्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरू होणार आहे। सिंधुदुर्गात भरपूर पाऊस पडून सुद्धा काही ठिकाणी पाणी टंचाई जाणवत आहे। कणकवली नाटय गावातून वाहणाऱ्या नदीतील गाळामुळे नदीतील असणाऱ्या कोंडी बुजल्यामुळे पावसात येणाऱ्या पुरामुळे जमिनीची धूप होते आणि पाण्याची पातळीवर परिणाम होतो। परिणामी नाटय ग्रामस्थांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागते। यावर मात करण्यासाठी गाव करील ते राव काय करील या उक्तीप्रमाणे ग्रामविकास मंडळ नाटय, ग्रामस्थ, सेवाभावी संस्था आणि नाम फाउंडेशनच्या पुढाकाराने या गावातील गाळ काढण्याचे काम हाती घेत जलक्रांतीची तुतारी फुंकली आहे। सुमारे 9 किलोमीटर पर्यंत गाळ काढला जाणार असून यामुळे नदीपात्राची खोली वाढेल आणि पर्यायाने पाण्याच्या पातळीत वाढ होईल। या भौगोलिक निकषावरच हे काम केले जात असून यासाठी लागणारी यंत्रसामग्री ही नाम फाउंडेशन कडून पुरवली जाणार आहे। काम सुरू असताना नाना स्वतः उपस्थित राहणार आहेत। अख्ख्या महाराष्ट्रातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी धावून जाणारे नाना आता सिंधुदुर्गातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी त्याच तळमळीने प्रयत्न करण्यास सुरू केल्याचं यावरून दिसू लागले आहे।